जिल्हा परिषद कोकिसरे मतदारसंघाकरिता भाजपाकडून श्रावणी रोहन रावराणे यांनी उमेदवारी अर्ज नुकताच जाहीर केलेला आहे। एक तरुण तरफदार नेतृत्व या मतदारसंघात भाजपाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि आता आपल्यासोबत बोलण्यासाठी श्रावणी रावराणे आहेत। रावराणे मॅडम, उमेदवारी अर्ज नुकताच आपण दाखल केला आहे। उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर काय आहे पहिली आपली प्रतिक्रिया? पक्षाकडून आपल्याला ही तिकीट जाहीर झाल्यानंतर आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, कशा पद्धतीने आपण या निवडणुकीला सामोरे जाणार आहात? पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि भाजपचे पदाधिकारी यांच्याकडून जी मला कोकिसरे मतदारसंघामधून उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल पहिलं मी त्यांचे आभार मानते। त्यांनी मला ही जी संधी दिली त्या संधीचं नक्की मी सोनं करून दाखवेन। आजच मी उमेदवारी अर्ज भरला आहे। मॅडम, आपण जर पाहिलं तर तुमच्या घराण्याला म्हणजे रावराणे घराण्याला एक राजकीय वारसा आहे। तुमचे सासरे गेली कित्येक वर्ष वैभववाडीच्या राजकारणात आहे, त्यानंतर तुमचे पतिदेव देखील राजकारण करतात आणि तुम्ही आता ह्या राजकारणात आलात। काय कसं पाहताय या संधी तुम्हाला पक्षाने दिली त्या संधीकडे? खरं तर ही माझी पहिलीच संधी आहे, म्हणजे पहिल्यांदाच मी राजकारणात उतरते आणि माझे सासरे गेली अनेक वर्ष राजकारण करत आहेत, त्यामुळे मी घरात ते राजकारण शिकले। म्हणजे माझे मिस्टर पण रोहन रावराणे नगरपंचायतमध्ये 2 वेळा निवडून आलेले आहेत आणि त्यांच्याकडून मी तो वारसा जपेन पुढे चालवण्याचा प्रयत्न करेन। आपण ह्या मतदारसंघाचा नेतृत्व करणार आहात, कशा पद्धतीने ह्या सर्व भागाचा विकास करणार आहात? काय उद्दिष्ट आहे डोळ्यासमोर आपलं? जी काही विकास कामे आहेत मान्य नितेशजी राणे साहेब यांनी दिली तर ती नक्की मी पूर्ण करेन, जी काय अर्धवट असतील ती। दुसरी गोष्ट मॅडम, आपण जर पाहिलं तर एक महिलांचं नेतृत्व करताय ह्या मतदारसंघातून। कोकिसरे हा मतदारसंघ तसा बघितला तर आपण उंबरड्यापासून अगदी नादहवड्याच्या टोकापर्यंत येतोय। विविध समस्या या भागात आहेत। महिला म्हणून आपल्याला तुम्ही कुठल्या समस्येला प्रथम प्राधान्य द्या? पहिला प्रश्न तर पाण्याचा येतो, तो मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेन महिलांच्या बाबतीत म्हणायला गेलं तर। आणि आरोग्य पण। मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात? मी कोकिसरेमधून उभी राहते, तर तुम्ही सगळ्यांनी मला मोठ्या मताधिक्याने विजयी करा। प्रत्येकाने मत द्या आणि मतदान हे केलंच पाहिजे, प्रत्येकाने मतदान हे केलंच पाहिजे। आपण पाहिलं ते ह्या होत्या श्रावणी रावराणे यांनी असं मत व्यक्त केलेलं आहे की ज्या या मतदारसंघातल्या ज्या काही समस्या आहेत त्या मार्गी लावणार आहेत। एक पक्षाने जी जबाबदारी आपल्यावर दिली आहे ती 100% पूर्ण करणार आणि जो आपल्या घराण्याचा राजकीय वारसा आहे तो अगदी त्या पद्धतीने सांभाळून जनसेवा करण्याचं व्रत जे आहे ते आपण सांभाळणार आहे, असं आश्वासन या निमित्ताने त्यांनी दिलेलं आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह श्रीधर साळुंखे, कोकण सद लाईव्ह, वैभववाडी।